Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. भारतामधलं पर्यटनामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती असलेलं राज्य उत्तर प्रदेश हे आता पर्यटनामध्ये पहिल्या क्रमांकावरती गेलं. त्याचं कारण एक मात्र फक्त काशी विश्वनाथ कॉरिडॉर त्या ठिकाणी निर्माण झाला आणि फक्त काशी विश्वनाथ मंदिराला 8 करोड लोकांनी भेट दिली. गोव्यामध्ये साधारणपणे 6.5 करोड पर्यटक येतात. जर आपण ही तुलना बघितली तर एक मंदिर राज्याची अर्थव्यवस्था बदलू शकतं, एक मंदिर राज्याचा अर्थसंकल्प बदलू शकतं. हे बीच, कॅसिनो, रेव पार्टीज आणि ते सनबर्न ह्या सगळ्याचा प्रचार करून जर तुमच्याकडे 6 करोड 6.5 करोडच पर्यटक येत असतील तर या राज्यामध्ये टेम्पल टुरिझम का केलं जात नाही? गोव्यातल्या सगळ्या मंदिर विश्वस्तांना आपण ह्या परिषदेमध्ये आमंत्रित केलेलं आहे. डिजिटल टेम्पल टुरिझम या विषयाचे श्री अजित पद्मनाभ हे उपस्थित असलेल्यांचे ते मार्गदर्शन करतात. तसेच एक प्रसिद्ध लेखिका तज्ञ विचारक सौ शेफाली वैद्यजी ही या परिषदेत मार्गदर्शन करते. आमचे गोंयचे इतिहासाचे अभ्यासक आणि प्राचीन मंदिर आणि त्यांची जी संरक्षण संवर्धन जावचे याविषयी प्रोफेसर रोहित पळगावकर हे मार्गदर्शन करतले. काही तरेचे जसे गोव्यात एक विशेष कायदे आसा, म्हणजे महाजन कायदो आसा, त्या अंतर्गत संपर्क केले आसा, तांचे विषयी काही कायदे विषयक आसा ते समस्या किंवा हे सगळे विषय ताणे उहापोहान चर्चा हांगासर जावची अशें कांय जाणांनी म्हटले. दुसरो विषय जो आसा आमचे पोर्तुगीज कालीन गोव्यात मंदिरां उद्ध्वस्त जाली. सरकारानूय या विषयी पुढाकार घेतला आणि ताचेर आमी प्रयत्न करतले.